रक्त वाढवण्यासाठी काही घरगुती उपाय। मित्रांनो, तुम्हाला जर गोळ्या खाऊन रक्त वाढवायचे नसेल तर काही नैसर्गिक पद्धतीने तुम्ही रक्त वाढवू शकता। मित्रांनो, ऑक्सिजनचा प्रवाह योग्य ठेवण्यासाठी आपल्या शरीरातील रक्तप्रवाह हा एक महत्त्वाचा भाग आहे। निरोगी आहार घेतल्यास रक्ताभिसरण व्यवस्थित होते। जेव्हा शरीराद्वारे रक्ताची कमी होऊ लागते तेव्हा नवीन आजारांना आपल्याला सामोरे जावे लागते। त्यामुळे शरीरातील रक्ताचे प्रमाण नियमित असणे किंवा आवश्यक एवढे आहे तेवढे पाहिजे। यासाठी शरीरात आवश्यक असलेल्या सर्व पोषक घटकांचा यामध्ये आपल्याला समावेश करणे आवश्यक आहे। तर मित्रांनो, या व्हिडिओमधून आपण रक्त वाढीसाठी काही घरगुती उपाय वापरून रक्त कसे वाढवावे हे बघणार आहोत। आपण नेहमी ऐकतो की शरीरातील रक्ताचे प्रमाण योग्य असणे गरजेचे आहे, अन्यथा तुम्हाला अनेक समस्यांचा सामना करावा लागतो। मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तुम्ही कुठेही व्हिडिओला स्किप करू नका। तर शरीरातील रक्त वाढण्यासाठी व आपल्या चांगल्या आरोग्यासाठी आपल्या आहारामध्ये पौष्टिक पदार्थ असणे खूप गरजेचे आहे किंवा पौष्टिक आहार घेणे खूप आवश्यक आहे। मित्रांनो, शरीरातील रक्ताची पातळी योग्य राहण्यासाठी किंवा इतर व्याधींपासून जर आपल्याला वाचायचं असेल, इतर आजारांचा त्रास आपल्याला जर टाळायचा असेल तर आपल्या शरीरातील रक्ताचे प्रमाण आपल्याला मेंटेन ठेवणे किंवा प्रमाणात ठेवणे खूप गरजेचे आहे। तर चला बघूया आपण कोणकोणते पदार्थ वापरून आपण रक्त वाढवता येईल। एक, डाळिंब। डाळिंब, अंजीर, सफरचंद, जर्दाळू हे रक्तवाढीसाठी उपयुक्त ठरणारी काही फळे आहेत। डाळिंब किंवा डाळिंबाचा ज्यूस काही आजारांपासून तुम्हाला दूर ठेवतो। मित्रांनो, डाळिंबामध्ये मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट, लोह, कॅल्शियम, सोडियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि जीवनसत्वांचे मोठे प्रमाण असते। त्यामुळे आपल्या शरीरातील रक्तवाढीसाठी हे फळ खूप फायदेशीर ठरते। नंबर 2, आवळा। आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी, कॅल्शियम आणि लोहासारखे गुणधर्म पुरेशा प्रमाणात आढळतात। त्याचबरोबर आवळ्यामध्ये असलेल्या आयर्नमुळे ॲनिमियामध्ये तर खूप फायदा होतो। मित्रांनो, तुम्ही जर आवळ्याचे अनेक प्रकारे सेवन करू शकता, उदाहरणार्थ लोणचे, कँडी, पावडर, मुरंबा इत्यादी। याशिवाय आवळा कच्चा किंवा उकडलेल्या स्वरूपातही खाल्ला जातो। मित्रांनो, दररोज फक्त एक आवळा खाल्ल्याने तुमच्या आरोग्याला भरपूर फायदा होऊ शकतो असं म्हटलं जातं। नंबर 3, भिजवलेले मनुखे। सर्व ड्रायफ्रूट्समध्ये लोह म्हणजे आयर्न मोठ्या प्रमाणात आढळते। आपण मनुख्याबद्दल बोललो तर त्यामध्ये लोहासोबतच तांबे म्हणजेच कॉपर आणि व्हिटॅमिन्स मोठ्या प्रमाणात आढळतात। तर रक्ताच्या निर्मितीमध्ये हे महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात। यासाठी 8 ते 10 मनुके रात्री भिजत ठेवा आणि सकाळी रिकाम्या पोटी हे मनुके खावे, तसेच ते पाणीही पिऊन घ्यावे। त्यामुळे रक्तवाढीसाठी मोठा फायदा होईल। नंबर 5, नियमित बीट खावे। बीटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोह, फॉलिक ॲसिड असते, त्यामुळे आपल्या शरीरात रक्त वाढण्यास मदत होते, तसेच रक्तदाबही नियंत्रणात राहण्यास मदत होते। मित्रांनो, रक्त वाढवण्यासाठी रोज 1 कप बीटाचा रस आपण पिऊ शकतो, त्यामुळे तुमचे रक्त वाढण्यास मदत होईल आणि तुम्ही फ्रेश राहाल। मित्रांनो, जर आपल्या शरीरातील रक्त कमी झाले किंवा हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी झाले तर अशक्तपणा येऊ शकतो। 6, सूर्यफुलाच्या बिया खाणे। लहान परंतु उपयुक्त अशा सूर्यफुलांच्या बियांमध्ये अनेक आवश्यक पौष्टिक पदार्थ असतात। सूर्यफूल बियाणे हे रक्तवाढीसाठी उपयोगी आहेत। यामध्ये असणारे फायटोकेमिकल सेलेनियम, मॅग्नेशियम आणि व्हिटॅमिन ई जास्त प्रमाणात असतात। हा मॅग्नेशियमचा एक चांगला स्रोत असल्याने सूर्यफूल बियाणामुळे रक्तदाब कमी होतो, त्यामुळे आपल्या शरीरातील रक्तप्रवाह सुधारतो। मीठ किंवा मसाले किंवा केमिकल लावलेल्या सूर्यफुलाच्या बिया खाल्ल्यानंतर रक्तदाबावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो।
नंबर 7, नारळ पाणी। दररोज नारळ पाणी प्याल्याने आपल्या शरीरातील रक्त वाढण्यास मदत होते, हिमोग्लोबिन व्यवस्थित राहते, तसेच केस गळणे किंवा अकाली केस पांढरे होणे यासारख्या समस्याही दूर होतात। नारळाच्या पाण्यामध्ये आढळणारे कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि सोडियम यांपासून शरीराला अनेक पौष्टिक घटक मिळतात। नारळाच्या पाण्यामध्ये 94% पाणी असते, जे शरीराला पूर्णपणे हायड्रेट ठेवण्यास मदत करते। तुम्हाला वजन कमी करायचे असेल तरी सुद्धा नारळ पाणी तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल, तसेच रक्तवाढीसाठी रामबाण उपाय आहे। नंबर 8, केळी खाणे। केळ्यांमध्ये असलेले प्रथिने, लोह, खनिजे हे शरीरातील रक्ताची पातळी वाढवतात। हे सर्व ऋतूंमध्ये आढळणारे फळ आहे। केळे पोषक तत्वांनी युक्त असतात, त्यामुळे हे एक आरोग्यदायी नाश्ता म्हणून वापरला जातो। मित्रांनो, केळीमध्ये फायबर, जीवनसत्वे आणि खनिजे आढळतात, जे तुमच्या शरीरासाठी अनेक प्रकारे फायदेशीर असतात। याशिवाय यामध्ये स्टार्च असते, जे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवते आणि पचनशक्ती मजबूत करण्यास फायदेशीर ठरते। नंबर 10, हिरव्या भाज्या खाणे। मित्रांनो, शरीरात लोहाची कमतरता दूर होण्यासाठी पालक, मोहरी, मेथी, कोथिंबीर, पुदिना, ब्रोकोली, कोबी तसेच सोयाबीन आणि काकडी यांचे नियमितपणे सेवन करावे। यामुळे शरीरातील हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी आहारामध्ये अधिकाधिक हिरव्या भाज्यांचा समावेश करावा। पालकाच्या पानांमध्ये सर्वाधिक लोह असते, त्यामुळे हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढण्यास मदत होते। नंबर 11, गूळ खाणे। मित्रांनो, तुम्ही मिठाईचे शौकीन असाल तर तुम्ही सर्वप्रथम आहारातून साखर काढून टाका, त्याऐवजी गुळाचा समावेश करा। कारण गुळामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असते, त्यामुळे गुळाच्या फक्त एका तुकड्याने तुमच्या शरीराला दिवसभरात असलेली आयरनची मागणी पूर्ण होऊ शकते। तुम्हाला निरोगी राहायचे असेल तर साखरेऐवजी गुळाचा समावेश करावा, कारण त्याचा तुमच्या संपूर्ण आरोग्यावर सकारात्मक परिणाम होऊ शकतो। नंबर 12, साधारणपणे 3 ते 5 अंजीर दुधामध्ये उकळवून खा किंवा अंजीर खाऊन त्यावर दूध प्यावे, यामुळे तुमच्या शरीरातील रक्त वाढण्यास मदत होते। नंबर 13, संध्याकाळी 2 चिमूट हळद टाकून कोमट पाणी प्याल्याने शरीरातील रक्ताचे प्रमाण वाढण्यास मदत होते, तसेच रोगप्रतिकारक शक्ती वाढते। 14, जांभळाचा रस आणि आवळ्याचा रस समप्रमाणात घेऊन ते प्याल्यास हिमोग्लोबिनचा स्तर वाढतो। नंबर 15, अश्वगंधाचे 1 ते 2 ग्रॅम चूर्ण आवळ्याच्या 10 ते 40 मिलीग्राम रसासोबत घेतल्यास हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते। नंबर 16, 1 ग्लास पाण्यामध्ये 1 लिंबाचा रस पिळून त्यात 20 ते 25 सुकामेवा रात्री भिजत ठेवा। सकाळी गाळून हे पाणी प्यावे आणि सुकामेवा चावून खावा, यामुळे शरीरातील रक्ताचे प्रमाण भरपूर प्रमाणात वाढते। मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा। तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा। व्हिडिओला लाईक करा। धन्यवाद।